नमस्कार फ्रेंड्स. तर आज आपण अगदी मार्केटमध्ये भेटतात तशा खुसखुशीत आणि टेस्टी बाकरवडी घरच्या घरी कशा बनवायच्या ते बघणार आहोत. इथे मी बाकरवडीसाठी लागणारा सिक्रेट मसाला कसा बनवायचा आणि बाकरवडी तळताना कोणती काळजी घ्यायची म्हणजे तेलात मसाला सुटला जात नाही यासाठी काही टिप्स देखील सांगितल्या आहे. तेव्हा तुम्ही ही रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा. सर्वप्रथम आपण बाकरवडीसाठी लागणारा सिक्रेट मसाला बनवणार आहोत. तर हा सिक्रेट मसाला बनवण्यासाठी मी इथे 1 चमचा जिरे, 1 चमचा बडीशोप, 2 ते 3 चमचे धने व 1 चमचा सफेद तीळ घेतले आहेत. हे आपल्याला मंद गॅसवर व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. 1-2 मिनटं परतवलं की यामध्ये मी 3 ते 4 चमचे खोबऱ्याचा कीस घातलेला आहे. हे सर्व आपल्याला गुलाबीसर होईपर्यंत मंद गॅसवरती परतून घ्यायचं आहे. तर इथे आपलं सर्व साहित्य व्यवस्थित परतून झालेलं आहे. आता मी गॅसची फ्लेम बंद केली आहे आणि यामध्ये अर्धा चमचा मीठ, पाव चमचा हळद व अर्धा चमचा लाल तिखट घालून हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे आपला हा मसाला बनवून तयार आहे. याला आता मिक्सरच्या भांड्यामध्ये मी काढून घेतला आहे. त्यानंतर 1 ते 1.5 चमचा साखर मी यात ॲड केली आहे म्हणजे आपल्या मसाल्याला आंबट गोड अशी टेस्ट येते. तर हे सर्व मी व्यवस्थित मिक्सरमध्ये बारीक करून घेतलं आहे. तर इथे आपला बाकरवडीसाठी लागणारा सिक्रेट मसाला तयार आहे. आता आपण पीठ भिजवून घेऊयात. तर त्यासाठी इथे मी 1 वाटी मैदा घेतला आहे. त्यामध्ये 1 चमचा बेसन पीठ ॲड केला आहे. चवीपुरतं मीठ व थोडासा ओवा घातला आहे. हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे व त्यानंतर इथे मी 3 चमचे गरम तेलाचं कडकडीत मोहन घालून घेतलं आहे. आता हे तेल आपल्याला पिठाला व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. तर इथे तेलाचं कडकडीत मोहन घातल्यामुळे आपल्या बाकरवडी अतिशय क्रिस्पी होतात. तर इथे आपलं पीठ व्यवस्थित मिक्स झालं की यामध्ये मी थोडं थोडं करून पाणी घालून घट्टसर असा पिठाचा गोळा मळून घेत आहे. तर इथे अगदी पातळ आपल्याला पीठ नाही भिजवायचं. तर इथे आपल्याला अगदी घट्टसर असा या पिठाचा गोळा भिजवायचा आहे. तर इथे आपलं पीठ भिजून झालेलं आहे. आता याला आपण 10 ते 15 मिनटं असंच झाकून ठेवणार आहोत. 10 मिनटानंतर आपण याचा एक छोटा गोळा घेतला आहे. याचा एक छोटा गोळा घेऊन याची पातळसर आपल्याला चपाती लाटून घ्यायची आहे. म्हणजे अगदी पातळ अशी चपाती लाटायची आहे म्हणजे आपल्या बाकरवडीच्या लेयर्स मस्त कुरकुरीत येतात. तर इथे चपाती लाटून झालेली आहे. तर तुम्ही जाडी बघू शकता. त्यानंतर मी या चपातीचे कट करून थोडंसं चौकोनी शेपमध्ये याला आपल्याला कट करायचं आहे. त्यानंतर इथे मी चिंच आणि गुळाची चटणी यावर पसरवून घेत आहे. तर इथे मी चिंच आणि गुळाची चटणी घरी बनवलेली आहे. तुम्ही मार्केटमध्ये रेडीमेड भेटतात ती यूज केली तरी देखील चालेल. ही चटणी व्यवस्थित स्प्रेड करून झाली की यावर आपण जो सिक्रेट मसाला बनवला आहे तो असा पसरवून घ्यायचा आहे. तर सर्व बाजूने समान असा हा व्यवस्थित मसाला यावर मी पसरून घेतला आहे. त्यानंतर लाटण्याने हलक्या हाताने याला खाली दाबून घ्यायचं आहे. तर आपला मसाला एकदम व्यवस्थित असा सर्व चपातीला लागला गेला आहे. त्यानंतर हलक्या हाताने याला व्यवस्थित प्रेस करून याचा रोल बनवून घ्यायचा आहे. तर रोल बनवत असताना व्यवस्थित दाबून बनवायचा आहे म्हणजे आतमध्ये व्यवस्थित लेयर्स चिपकले जातात. लास्टला थोडंसं पाणी लावून कड याचे व्यवस्थित बंद करून घ्यायचे आहे व त्याला थोडंसं असं एका साईडने गोल गोल फिरवून घ्यायचं आहे म्हणजे आपली बाकरवडी अतिशय घट्ट अशी तयार होते व फिलिंग अजिबात बाहेर येत नाही. तर इथे आपला रोल आता बनवून तयार आहे. याला आता आपण छोट्या छोट्या पीसेसमध्ये कट करून घेणार आहोत. तर तुम्ही
तुम्हाला हवे तितके पातळ किंवा जाड पीसेसमध्ये ही बाकरवडी कट करू शकता। तर तुम्ही इथे बघू शकता खूप इझिली आपली बाकरवडी कट होते आहे आणि खूप छान असे लेयर देखील आपल्या बाकरवडीला आलेले आहेत। तर हाताने थोडीशी चेपून तर अशाच प्रकारे सर्व बाकरवड्या कट करून घेत आहे। आपल्या बाकरवड्या कट करून झाल्या की याला 15 ते 20 मिनिटं थोडंसं हवेशीर सुकत ठेवायचं आहे, म्हणजे आपली बाकरवडी तळताना अतिशय क्रिस्पी होते। किती छान दिसत आहे, तुम्ही इथे बघू शकता। तर इथे माझ्या बाकरवडी बनवून तयार आहेत। याला मी आता 10 ते 15 मिनिटं सुकवून घेतलं आहे। त्यानंतर अगदी मंद गॅसवर मी तेल गरम करून त्यामध्ये या बाकरवडी आपल्याला एक एक करून सोडून घ्यायच्या आहेत व या बाकरवडी तळत असताना आपल्याला गॅसची फ्लेम अगदी मंदच ठेवायची आहे, म्हणजे त्या आतपर्यंत व्यवस्थित क्रिस्पी होतात। 4 ते 5 मिनिटांनंतर या बाकरवडी आपल्याला दुसऱ्या साईडने देखील पलटी करून घ्यायच्या आहेत। तर तुम्ही इथे आपली बाकरवडी बघू शकता, खूप छान असा कलर आलेला आहे। अतिशय खमंग, खुसखुशीत आणि टेस्टी अशी बाकरवडी आपली इथे बनवून तयार आहे। तुम्ही बघू शकता खूप छान असे लेयर बाकरवडीचे दिसत आहे। चला आता हिला आपण बाहेर काढून घेऊयात। तर तुम्ही देखील ही बाकरवडी या दिवाळीत नक्की ट्राय करा आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली तेही मला कमेंट करून कळवा। रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका। धन्यवाद आणि हॅप्पी दिवाळी।